मी प्रज्ञा नीता मधुकर यादव तुमचं स्वागत करते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये। आज आहे 25 सप्टेंबर म्हणजे वर्ल्ड फार्मासिस्ट डे। तुम्हा सर्वांना वर्ल्ड फार्मासिस्ट डेच्या खूप खूप शुभेच्छा। एन्जॉय द व्लॉग। आणि आज सर्वपित्री अमावस्या देखील आहे। सो आईनं उठलं आवरलं की मला कढीपत्ता आणायला बाहेर पाठवलेलं आहे। सो मी मोठ्या आईकडे कढीपत्ता आणायला आली होती आणि मोठ्या आईने मला सांगितलं फुलं पण लागतात। सो मी काही फुलं पण तोडून घेऊन चाललेली आहे। आणि आता मी ऍपल खाते नाश्ता म्हणून। आणि त्यानंतर मी आईला मदत म्हणून पोळ्या लाटायला बसली होती, पण दादूचा कॉल आला। सो मध्येच त्याचा कॉलही रिसीव्ह केला आणि त्याच्याशी बोलता बोलताच मग थोड्याफार पोळ्या भाजू लागली आईला। थोड्याफार म्हणजे सगळ्याच पोळ्या मी भाजल्या। आजीला लाटून दिल्या आणि मी भाजल्या। आणि पोळ्या झाल्यानंतर पुन्हा नाश्त्यासाठी मी लेमन राईस बनवला, मला आणि पप्पांना नाश्ता हवा होता म्हणून। आणि सकाळचे 9:30 पावणे 10 झालता, याचा सगळा स्वयंपाक झालता। ही आहे आमटी। त्यानंतर इथे काय इथे आहे ना पोळ्या ठेवल्यात। आणि इकडे सगळ्या शाखा भाज्या ठेवलेल्या आहेत। इथे आहे या पातेल्यात आईनं कढी ठेवलेली आहे। त्याच्यानंतर यात गुळवणी आणि हा भात, सगळा स्वयंपाक रेडी आहे। त्यानंतर आईनं मला ही पानं दिली पत्रावळ्या बनवायसाठी। सो आता मी पत्रावळ्या बनवणार आहे 2। अम्मा इकडे नाही मिनिट। ऐ हे सांग ना झाले का नीट? असंच हवंय? ओके, आता अजून एक बनवू ना। त्यानंतर आईनं मला एक छोटंसं काम सांगितलेलं, दुकानात जाऊन घेऊन यायला एक वस्तू सांगितलेली। तर मी गावात गेले, थोडीशी भटकंती केली, दुकानात मला ती वस्तू मिळाली। त्यानंतर मी घरी आले। जेव्हा घरी आले तेव्हा घरी ब्राह्मण आले होते, म्हणजे जी सर्वपित्री अमावस्या असते तर त्या दिवशी एक छोटासा काहीतरी विधी असतो, तो केल्यानंतर लोकांना जेवण घालायचं असतं। तर तो झाला, त्यानंतर ताटं रेडी होती, आता सगळेजण जेवायला बसणार होते। आई इकडे ऍपल कट करतीये, कारण ताटात वाढायचं असतं म्हणून। आणि घरातलं काम आटपून आता मी बाहेर झोक्यात येऊन बसलीये दुपारची नॅप घेण्यासाठी। आणि आम्ही आमचं शेत धनगरांना खंडाने दिलंय। सो ही त्यांची बकरी आहे आणि इथं ते राहतात। नाव काय ह्याचं? एकच आहे आपल्याकडे। लास्ट टाइम जेव्हा आई इकडे आलते एकच झाड आहे, तेव्हा नेमकी मी आजारी होते। तर तेव्हा यांनी सांगितलं होतं की हे जे झाड आहे ते खोकल्यावरचं खूप चांगलं औषध आहे, म्हणजे याचा पाला खाल्ला की खोकला जातो। आणि मी हे ट्राय केलं, मला खरंच खोकला गेला होता। तर माझी दुपारची झोप झालेली आहे आणि दुपारच्या झोपेनंतर मी आले आहे रानात, कारण उद्या आहे नवरात्र, म्हणजे उद्यापासून नवरात्र सुरू होते। नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि घरी बसणार आहेत घट, आणि घट बसवायला माती लागते। तर तीच माती घ्यायला मी रानात आली आहे। आणि काही मी झाडं लावली होती लास्ट टाइम जेव्हा आलती तेव्हा, तर ती कशी आहेत, व्यवस्थित आहेत का हे बघायला। तर तुम्ही बघू शकता आमचं रान। तर हे आहे आमचं रान। अशी तिथपर्यंत नजर जाते, इथून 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 ते सगळं आमचंच रान आहे। आणि आळं करण्याच्या नादात आईनं माझा हात खराब केला। आणि हेच झाड
याचं नाव कोणाला माहीत असेल तर नक्कीच मला सांगा. खोकल्यावरचं औषध आहे ते विरामवन. हां तर आईनं मला दुसरं मडकं दिलं आहे पाणी भरायसाठी आणि मी चालली आहे खाली दरीत पाणी आणायला. सो चला, आमच्या इथली छोटी दरी आणि तिथला छोटा पाण्याचा ओढा तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघू शकता इकडे आहे खडी मशीन. आणि फायनली मी छोट्याशा तळ्याच्या इथे पोचलेली आहे. तळ बी नाही म्हणताय ना, डबकं आहे. इथे असा वाहणारा धबधबा असतो, पण सध्या पाऊस नाही आहे, म्हणजे जास्त पाऊस नाही आहे, सो तो नाही आहे. आणि मी फायनली खाली पोहोचलेली आहे. इथे तुम्हाला पाणी दिसत असेल, 1 मिनिट. तर हे असं छोटंसं, तर इथून असं वाहत येणारा धबधबा असतो आणि त्याचं पाणी असंच इकडे वाहत जातं. हा एक छोटासा ओढा आहे, पण सध्या पाऊस नसल्यामुळे याला पाणी नाही आहे. बट जे काही थोडंफार पाणी आहे ते घेऊन आता मी वर जाणार आहे. तुम्ही बघू शकता माझं जे काही छोटं मडकं होतं आईनं दिलेलं ते आता झालंय भरून. आणि आता मी ते घेऊन परत चाललेली आहे वर, कारण जे नवीन झाड लावलंय त्या झाडाला पाणी घालायची गरज आहे, कारण ते आत्ताच लावलं. बाकीच्या झाडांना पाणी भेटलेलं आहे कारण आता पाऊस झालाय. बट जे मी तुम्हाला म्हटलं की खोकल्यावरचं औषध आहे, कारण मी ते खाल्ल्यानं माझा खोकला राहिले त्याच्यासाठी मी पाणी घेऊन जा. आणि माझा हात पूर्ण लाल झालाय खालून वर ते घेऊन आल्यामुळे. आणि फायनली ह्या झाडाला मी पाणी घातले. तर ही छोटी छोटी मडकी असं इथं ठेवणं ही आईची आयडिया आहे, म्हणजे यामध्ये पाणी साठून राहिलं की जास्त काळ ते भेटतं. छान दिसते. हा ना, सगळेच किती सुंदर सुंदर आहेत. हा, हे छोटूस आले. हा, पळालं. नाही, लास्ट टाइम काढलेले आहेत ना धरून. ह्या हाणतात का ज्यांना शिंग आहेत त्या? हा, खूप सारी दिसत आहेत ना छोटी छोटी. आत्ताच झालेत. किती दिवसांची आहेत? 4-5-6 दिवसाची आहेत. 5-6 दिवसात एवढी अशी चालायला वगैरे लागतात? ती झाली की लगेच चालतात अगं. तर आत्ताच एक गुड न्यूज कळली आहे की जी मी रील पोस्ट केली ती रील मी एका कॉम्पिटिशनसाठी बनवलेली. तर त्या कॉम्पिटिशनमध्ये माझा पहिला नंबर आला आहे. सो मी खूप खुश आहे, कारण ती इंटर कॉलेज कॉम्पिटिशन होती, रील कॉम्पिटिशन होती आणि मी भाग घेतलेला आणि माझा त्यात पहिला नंबर आला. सो मी खूप हॅप्पी आहे. सो जर तुम्ही ती रील बघितली नसेल तर नक्की माझ्या चॅनलवर मी ती पोस्ट केलेली आहे, तुम्ही ती रील नक्की बघा. ती फार्मासिस्ट डेच्या निमित्तानं मी बनवलेली होती. सो वॉच द रील. आणि आता बाय बाय टू द रान, कारण मी चाललेली आहे आता घरी.